सतीश भोसले उर्फ खोक्याला घेऊन पोलीस बीटच्या शिरूरमध्ये दाखल। वैद्यकीय चाचणीनंतर आजच खोक्याला कोर्टात हजर करणार। तमिळनाडू सरकारनं अर्थसंकल्पात रुपयाचं चिन्ह बदललं। रुपयाच्या चिन्हावरून तमिळनाडू केंद्र सरकार संघर्षाची शक्यता। जळगावमध्ये अमरावती एक्सप्रेसची ट्रकला धडक। सुदैवानं दुर्घटनेत जीवितहानी नाही। दुर्घटनेमुळे रेल्वे वाहतूक मात्र विस्कळीत। मुंबईतल्या पूर्व द्रुतगती महामार्गावर विक्रोळीजवळ अपघात। टँकरमधून ऑइल गळती। रस्त्यावरील ऑइल सांडल्यानं अनेक वाहनांचा अपघात। कोकणात शिमगोत्सवाची धूम। चाकरमानी गावात दाखल। नेते मंडळीही शिमगोत्सवामध्ये दंग।